नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी तुम्हाला पान मसाला दाखवणार आहे। मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मसाला बडीशोप दाखवलेली आहे, ती थोडी कोरड्या स्वरूपात दाखवलेली आहे, कारण ती आपल्याला 2-3 महिने स्टोरेज करून ठेवता येते। परंतु आपल्याला जर पानाचा स्वाद पाहिजे असला तर आपण घरच्या घरी पान मसाला कसा बनवायचा आणि तो आपण तुम्ही फ्रीजमध्ये स्टोरेज करून ठेवू शकता। आपण माहूरगडला गेलो तर माहूरगडला रेणुका देवीला पानाचाच नैवेद्य दाखवला जातो किंवा प्रसाद चढवला जातो। आधी पान देतात आणि मग आपल्याला तो प्रसाद देऊन आपण तो पान कुटून ते पान देवीला चढवलं जातं आणि नंतर आपल्याला प्रसादाच्या स्वरूपात ते खायला मिळतं। आणि शाही महाराजांच्या काळामधूनच पान खाण्याची प्रथा ही खूप चालत आलेली आहे, कारण पान खाणं हे आरोग्यासाठी खूप चांगलं आहे। कारण पान खाल्ल्यानंतर त्यामधला जो चुना आपल्या पोटात जातो आणि पान जे जातं त्याने आपले बरेचसे आजार आणि कॅल्शियमचं प्रमाण भरून निघतं आणि बरेचसे आजार आपले नाहीसे होतात। तर आपण पान खायचं आहे, कारण आपल्याला रोज पान विकत आणणं जमत नाही, म्हणून आपण घरच्या घरीच पान तयार करायचं आहे, त्याला तांबूलही म्हटले जाते। चला तर आपण आज तांबूल कसा बनवायचा अगदी सोप्या पद्धतीत तो पाहूया। परंतु तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा आणि इतरांनाही पाठवा। तांबूल बनवण्यासाठी मी ही 25-30 पानं घेतलेली आहेत। ही पानं आपल्याला एक एक पान स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे अशा पद्धतीत, आणि धुतल्यानंतर आपल्याला त्यांचं जे हे देठ आहे हे देठ आपल्याला काढून घ्यायचं अशा पद्धतीत। आपण ही सगळी पानं एक एक पान स्वच्छ धुवून घेऊ आणि देठं काढून घेऊ। त्यामध्ये काही पानं किडकी देखील असतात, तीही काढून घ्यायची आहेत। ही पानं स्वच्छ धुतली आणि आपण त्यांचे देठही काढून घेतले। आता आपण 4-4, 5-5 किंवा 5-6 पानं घ्यायचे, तशी मोडायची आहेत हाताने। आणि ही दगडाची कुटणी घेतलेली आहे, त्या कुटणीमध्ये आपल्याला ती कुटायची आहे अशा पद्धतीत। थोडा वेळ लागतो पण कुटून जरा आपण जे तांबूल बनवतो त्याला चव काही वेगळीच येते। आता तुमच्याकडे जर कुटणी नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सरास फिरवू शकतात, मिक्सरमध्ये बारीक करू शकता, पण खूप जास्त बारीक करायचं नाही आहे। मी दाखवते तुम्हाला किती बारीक करायचं आहे। आपण माहूरगडला जर गेलो तर रेणुका देवीला तिथे आधी पान कुटून मग तो पानाचा कुटलेला तो जो असतो तो नैवेद्य दिला जातो किंवा प्रसाद चढवला जातो आणि मग त्यातला आपल्याला प्रसाद पान खायला मिळतं। तर त्याच पद्धतीचं तांबूल आपल्याला बनवायचं आहे, त्यालाच तांबूल असे म्हणतात। आता आपण हे सगळं कुटून घेऊया। हे पा, असं चांगलं कुटून झालेलं आहे आणि ते आपण काढून घ्यायचं आहे। जरा वेळ लागतो पण दगडाच्या कुटणीतला पान मसाला जरा वेगळाच लागतो। आता यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे, जर तुम्ही हे मिक्सरमध्ये केलं, जर तुमच्याकडे दगडी कुटणी नसेल, मगाशी मी सांगितलं मिक्सरमध्ये जर केलं तर यात पाणी घालायचं नाही आहे, फक्त पानं मिक्सरमध्ये बारीक वाटायचे आहेत, अगदी अशा पद्धतीमध्ये बारीक वाटायचे, खूप जास्त बारीक करायचे नाही आहे, अगदी खूप जास्त पेस्ट नाही करायची, आपल्याला जाड मोठंच ठेवायचं आहे, अगदी जाडसरच ठेवायचं आहे। आता यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते। आता यात आपल्याला काय काय टाकायचं आहे, हा मी काथा घेतलेला आहे, ही पावडर घेतलेली आहे, अगदी छोटा चमचा घेतला आहे आणि तो अगदी फुल भरलेला नाही आहे, अर्धाच आहे, हे प्रमाण लक्षात ठेवायचं आहे। अगदी कमी टाकायचं आहे, जर जास्त झाला तर जीभ ओढली जाते किंवा आपल्याला जेवताना तिखट लागतं, म्हणून अगदी कमी टाकायचं आहे। आणि चुना देखील मी हा एक चमचा घेतलेला आहे, परंतु मी ते पाणी एका भांड्यात काढलं आहे, ह्या चमच्यामध्ये सांडेल म्हणून मी तुम्हाला मापासाठी हा चमचा दाखवला आहे। अगदी थोडा चुना आहे, काथा आणि चुना हे प्रमाण चुकवायचं नाही आहे। त्यानंतर हा चमन बार आहे, हा थोडा जास्त असला तरी काही हरकत नाही, कारण त्याला फक्त फ्लेवर असतो, हा 2 चमचे आहे। त्यानंतर बडीशोप आहे, ही आपल्या अंदाजानुसार टाकायची आहे, ती कमी जास्त झाली तरी काही हरकत नाही। गुलकंद घेतलेलं आहे, ते देखील आपल्या अंदाजाने टाकायचं आहे। त्यानंतर धना डाळ आहे, ही रंगीत गोड बडीशोप आहे, ही आपल्या आवडीनुसार आपला तांबूल सुंदर दिसायला पाहिजे म्हणून किंवा त्याची एक वेगळी टेस्ट येते म्हणून मी घेतलेली आहे, नसली तरी ऑप्शनल आहे। त्यानंतर ही गोड बडीशोप आहे, त्यामध्ये रंगीत रंगीत सगळी बडीशोप देखील आहे, तर हेही बाजारात मिळतं रेडीमेड, हे तुम्ही घेऊ शकता। आता यामध्ये आपल्याला हे सगळं टाकायचं आहे।
आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. मी हातात ग्लोव्ज घातलेत, यासाठी घातलेत कारण त्यामध्ये काथा चुना असतो आणि ह्या पान काथा चुना ह्या तीन गोष्टींमुळे हात रंगीत होतात, म्हणून मी हे सगळं मी ग्लोव्ज घातलेत. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आणि मिक्स करताना आपल्या सगळ्या बोटांनी जोर लावून ते एकजीव झालं पाहिजे अशा पद्धतीमध्ये मिक्स करायचं आहे. जोपर्यंत आपल्या पानाला लाल रंग येत नाही तोपर्यंत त्याला सगळं मिक्स करायचं आहे. हे पहा हळूहळू रंग यायला लागलेला आहे. थोडं गुलकंद टाकलं जास्त तरी काही हरकत नाही, कारण गुलकंद हे थंड असतं आणि मुलांसाठी खूप आवश्यक असतं. हे पहा मी आणखी जे उरलेलं होतं तेही गुलकंद टाकून घेतलं आहे. आता ते सगळं मिक्स करू. असं आपण जर पान घ्यायला गेलो तर साधं पान 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 25 रुपये, त्याही पुढे कलकत्ता पान किंवा आणखी त्यापेक्षा आणखी कुठले पानं असतात की जी लोकं खात असतील, तुम्हाला तर माहीतच असेल की जे खातात पानची किमती काय असतात. आपण घरच्या घरी हे तयार करून घरातला संपूर्ण परिवार खाऊ शकतो. आणि पान तर पूर्वी राजे महाराजांच्या काळापासून पान खाणे ही प्रथा चालत आलेली आहे, कारण पानामध्ये खूप जास्त कॅल्शियम असते. पान हे कायम खाणाऱ्याला कुठलाही आजार होत नाही. हे पा सुंदर असा लाल रंग आलेला आहे. तुम्हाला वाटीला किंवा माझ्या ह्या बाऊलला देखील दिसत असेल की बाऊल लाल झालेला आहे. हे पा जेवढं तुम्ही चोळणार तेवढं ते लाल होत जातं. हे पा सुंदर असं आपलं तांबूल तयार आहे. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. हे भरताना एका काचेच्या बरणीतच भरायचं आहे आणि काचेची बरणी ठेवताना फ्रीजमध्ये ठेवायची आहे, वर ठेवायचं नाही. वर जर ठेवलं तर ते 2 ते 3 दिवस राहू शकतं, परंतु नंतर ते खराब होऊ शकतं, म्हणून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर थंड खाण्याची मजा ही वेगळीच असते, म्हणून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. जेव्हा खायचं तेव्हा फ्रीजमधून काढून आपण ते खायचं आहे, परंतु काचेच्या बरणीतच ठेवायचं आहे. सुंदर असा आपला तांबूल तयार आहे किंवा पानमसाला तयार आहे. काही जणं त्याला तांबूल म्हणतात आणि काही जणं त्याला पानमसाला म्हणतात. यामध्ये आपण जे पान बाहेर खातो त्यातले सर्व घटक टाकलेले आहेत आणि तेही आपल्या स्वच्छ आपल्या हाताने आणि चांगल्या पद्धतीच्या वस्तू वापरलेल्या आहेत. तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि खाऊन पहा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला मात्र विसरू नका, कारण तुम्ही जर लाईक केलं तर त्याचे पैसे लागत नाही, परंतु मला मोटिवेशन मिळतं. आणि पहिल्यांदा जर पाहत असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि बेल बटन दाबा, म्हणजे असेच तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.